नमस्कार मित्रांनो, लेट्स डू मराठी चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे। अशा अजून पण चांगल्या मेहंदीसाठी आमच्या मराठी चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका। आधी आपण हाफ सर्कलची लाईन करूया आणि मग त्याला जाड लाईन काढूया। आणि लाईट लाईन आणि मग स्केल अप करूया। इथे आपण फुले काढूया, तर आधी आपण जलेबी काढूया आणि मग स्केल अप करूया। आता आपण पानांचे शेप काढूया। इथे आपण पानांमध्ये डार्क फिलिंग करूया। जी डिझाइन आपण इथे वरती काढली आहे तीच आपण इथेही काढूया। मध्ये डॉट काढूया आणि लाईट लाईन काढूया। इथे आपण जाड लाईन काढूया आणि लाईट लाईन काढूया। आता आपण स्केल अप करूया। इथे आपण फुले काढूया। आता पानांचे शेप करूया।
इथे जाड फिलिंग करूया। आता आपण इथे लाईट लाईन काढूया। इथे लाईनच्या वरती डॉट काढूया। इथे जाड पानांचे फिनिशिंग देऊया। इथे परत लाईन काढूया आणि लाईनच्या वरती डॉट देऊया। शेवटी आपण पानांचे फिनिशिंग करूया। बोटांवर आपण लहान गुलाब काढूया आणि इथे जाड पानांचे फिनिशिंग देऊया। आणि सर्व बोटांवर आपण सेम डिझाइन काढूया। अजून पण अशा व्हिडिओसाठी आमच्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका। थँक यू।